नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण कॅफेमध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत कपकेक। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय। इथे आपण 1 वाटी भरून मोठा रवा घेतलाय, तीच अर्धी वाटी भर तेल घेतलंय, तीच अर्धी वाटी दूध घेतलंय, तीच अर्धी वाटी दही घेतलंय, तीच पाव वाटी साखर बारीक करून घेतली मिक्सरला, 1 चमचा बेकिंग सोडा घेतलाय, वेलची पावडर घेतलाय 1 चमचा, अर्धा चमचा खायचा सोडा घेतलाय आणि कोको पावडर 2 चमचे घेतले। आणि आता आपण रवा बारीक करून घ्यायचा मिक्सरला। एवढा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे। इथे आपण दही टाकूया, ते आपल्याला चांगलं फेटून घ्यायचंय। एक जीव होत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं। दही आपलं एक जीव झालंय। आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। मी तेल टाकलंय, तुम्हाला तूप टाकायचं तर तूप पण टाकू शकता। आता हे चांगलं एक जीव फेटून घ्यायचं। तेल आणि दही एक जीव झालंय। आता आपण थोडी थोडी पिठी साखर टाकायची त्याच्यात। तुम्हाला गोड पाहिजे तर एकदम भरून घेऊ शकता। उलटा सुलटा फिरवायचं नाही, असंच एकाच ह्याने फिरवत राहायचं। हे झालंय फेटून पिठी साखर। आता मी कोको पावडर टाकते। कोको पावडर मिक्स झाली आहे। आता आपण थोडा थोडा रवा टाकून घेऊया, एकदम टाकायचा नाही, गठ्ठा होणार। रवा झालाय आपला। आता आपण थोडंसं दूध टाकूया। अर्धा दूध आपण आता टाकणार आहोत, अर्धा नंतर टाकणार आहोत। आपलं सगळं मिश्रण एकजीव झालंय। आता आपल्याला 1 ते 1.5 तास मी हे चांगलं झाकून ठेवून देणार आहे। त्याच्यानंतर मी वेलची पावडर, बेकिंग सोडा वगैरे नंतर टाकणार आहे। आता आपण झाकून ठेवूया। आपलं आता बॅटर बनवून तयार झालंय, 1.5 तास झालाय। आता आपण त्याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकून घेऊया। बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, वेलची पावडर, ठेवलेलं थोडंसं दूध होतं ना, ते टाकलंय। आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला। इथे मी पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये एक कढई ठेवली आहे। हे मी मोठ्या गॅसवरती झाकण ठेवून 10 मिनिटं फास्ट गॅसवर गरम करून घेणार आहे। हे कपकेकच्या वाट्या घेतल्यात, त्याच्यामध्ये एक मी द्रोण आणलेत, ते त्याच्यात ठेवते। असं मी ह्याच्यात ठेवणार आहे। आपण 10 मिनिटं गरम करून घेतलंय। 20 मिनिटं पहिले बेकिंग करून घ्यायचं। 20 मिनिटांनी आपण चेक करायचंय परत झाले की नाही। आपली 10 मिनिटं झाली आहेत। आता आपण चेक करून घेऊया। टुप्पी घालून बघूया शिजल्यात का नाही, अजून व्हायचे आहेत। अजून टुप्पीला चिकटलं नाही म्हणजे झाले। बघूया आपले झालेत का टुप्पी घालून। आपला कपकेक तयार आहे। आपले कपकेक तयार आहेत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।
करून नक्की बघा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राईब